वारा सुटलाय नुसतं, रात्रभर वादळी वारा आणि पाऊस चालू आहे गावी. आडा ना कुणाला आला ना उघड्या ठेवतात, गुरं वगैरे येतात ना, त्याच्यामुळे बंद करावा लागतो. ते बघा आला वारा आला बघा. हे असं वादळ येतं एकदम. पाऊस जरा ना बारीक झालाय म्हणून मी जरा घराच्या बाहेर पडले. आता सांगते तुम्हाला, सकाळचे 7:30 वाजलेत बघा, 6 वाजलेत. हे बघा खाली पक्ष्यांना खायला घातलं कुणाच्या बाबाने. शोधत येतात घरापर्यंत, अगदी उंबरठ्यापर्यंत येतात आता खायला नसलं का. पाऊस भरलाय. चला कामाला सुरुवात करूया आपल्या. तुम्हाला ना माझं कडुनिंबाचं झाड दाखवते. हे बघा नवीन पालवी फुटले. हे 2-3 आहेत ना, केस उडतात माझी. हे ना नवीन आले ती पानं, लवकर मोठा होऊ दे. लाईट गेली ना, झालं आता बघा, लाईट पण गेली. आणि पाऊस आता तर मुसळधार पाऊस चालू झालाय. धुवाधार वारा पण तेवढाच आहे आणि पाऊस पण तेवढाच पडतोय. हे बघा किती वादळ आहे बघ, बाप रे. वर्षात ग्रोथ झालेलं ते पुढे. ती कडी का लागत नाही, टेबलची कडी नाही लागत ना कोणाला. काय झालं बघ रे जरा. आणि हे बघा लाईट आली आत्ताच. आणि मग शूटिंगला सुरुवात केली. मी म्हटलं आज लाईट नाही आहे तर म्हटलं शूटिंग कसं व्हायचं काय. मग आता आजची फरमाईश कामा वडा उसल बटाटा हॉटेल नाही मग आता काय मालपोहे बनवता. तर आता आमच्याकडे मालपोहे खायचे, म्हणजे गोड खायची इच्छा झाली आहे. टेबलचं ना काहीतरी झालं या बंद नाही होतं. तर टेबल आहे ना समोरचा काळावाला, आता कपड्याचा स्टँड आहे म्हणून तुम्हाला दिसणार नाही, बंद नाही होतं. ते बघतायत जरा. मालपोहे बनवते, मालपोहे तुम्हाला पटकन मी दाखवते झटपट. हे बघा गुळाचं पाणी, 1.5 वाटी गुळ घेतला आहे आणि त्यात मी 1.5 वाटीच पाणी टाकलं आणि असा पाक तयार करून घेतलं आहे. अजून थोडंसं विरघळायचं बाकी आहे, ते तर करते मी. 2 वाट्या घेतलं गव्हाचं पीठ, 4 चमचे बेसनाचं पीठ, 4 चमचे रवा आहे आणि हा 4 चमचे तांदळाचं पीठ, वेलची आणि थोडेसे माझ्याकडे ड्रायफ्रूट्स होते वाटलेले, ते पण मी टाकले. म्हणजे गरजेचं नाही आहे, वेलची असेल तरी पण चालते, जे असेल ते आपल्या घरी ते घालायचं. आणि आता हे पाणी त्यात टाकून ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्या पिठामध्ये ना थोडंसं म्हणजे 1 चिमूटभर मी मीठ टाकते. हे बघा एवढंच टाकायचं. म्हणजे कोणता पण गोड पदार्थ आपण बनवतो ना, थोडंसं मीठ टाकायचं, खूप छान बनतो मग पदार्थ आपला. आता हे टाकून घेते आणि लागल्यास पाणी टाकायचं. आता हे एवढं काय पुरणार नाही, पाणी लागणारच आहे. चांगलं असं एकदम फेटून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ते म्हणजे सगळं करून घेते आणि गरज लागली तर पाणी पण बघा मी घेतलं इथे, हे मी टाकणार त्यात. आणि हे बघा असं चांगलं असं मिश्रण झालंय तयार. हे असं इतकं पातळ ठेवलंय बघा मी. आता एक 10 ते 15 मिनटं ना मी असंच ठेवून देणार. त्यात बघा रवा वगैरे टाकलाय, पण तांदळाचं पीठ वगैरे आहे ना, चांगलं असं फुलून यायला पाहिजे म्हणून.
आणि 10-15 मिनिटानंतर बनवायला घ्यायचे. झाकून ठेवते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. हे पावसाचा आवाज येतोय. पावसाचा आवाज जरा रेकॉर्ड होतो. चालू केलं ना कॅमेरा, त्याच्यामुळे सगळं बंद केलं दरवाजा वगैरे, तरी पण आवाज थोडाफार रेकॉर्ड होतोच. आणि नाश्त्याची तयारी मगाशी तुम्हाला दाखवली ना, मालपोहे एक 15 ते 20 मिनटं झाले मी भिजत घालून ठेवले. आणि म्हणजे माझी आंघोळ बाकी होती म्हणून मग थांबले होते मी. आणि आत्ता मी करायला घेते. आणि हे बघा सगळे सुस्तावलेत आमच्याकडे. सगळ्यांना पाऊस आला आहे बघा. कुणाला नाही सुचवलं आहे बघ. कुणाला किती वाजता उठला? मी 4:30ला. कुणाला काहीतरी करतोय मी, तुम्हाला दाखवते. नाही झोपलास? त्याचा बॅक कॅमेराची लाईट चालू केली, कारण आहे ना ही लाईट आहे ना आज आमची खूप डीम होते पावसामुळे. तू कुठे चालला भोप्या? इकडे. तर हे बघा किती वाजता उठलास तू? 5 वाजता. म्हणजे ना आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट पण होती, एक आपल्या ताई आहेत काहीतरी, की कुणाल दिवसभर काय करतो ते असं दाखवा असं. तर पूर्ण दिवस काय मी शूटिंग करत नाही, पण थोडंफार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. सकाळी 5 वाजता उठतो आणि नंतर एक्सरसाइज पण चालू केलं आहे परत. आणि त्याचं हे बघा, हे दाखव, वही दाखव. याचं फोनमधनं त्याला गाड्यांचं भरपूर वेड आहे. दाखव. ते असे हे ड्रॉइंग करत बसतो तो. पलटी मार. एक थोडक्यात तुम्हाला दाखवते मी. त्याचं ड्रॉइंग खूप छान आहे त्याचं. आता भरपूर आहे, दाखवलं तर बराच वेळ जाईल. तर आहे ना अजून एक कमेंट होतं की तुझं एज्युकेशन किती असं विचारलं होतं. एक आपले मावशी आहेत त्यांनी. सांग बरं. कॉमर्समधनं ना? हां, मग आता पुढे काय करायचं ते सांग. हां ना, करायचं आहे ना. हां, म्हणजे आमचं की नाही झालं आहे, थोडंफार ठरलेलं आहे. आता या दिशेने आता आम्ही पाऊल टाकणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये वर तुम्हाला ते बघायला मिळेल. तर ही त्याची आवड आहे. असं मोबाईलमध्ये ना ते असं गाड्यांचं त्याला काय बघा ड्रॉइंग करत बसतो तो. म्हणजे आताच नाही, ते खूप वर्षापासून त्याला आवड आहे ती. आता करत बसतो म्हणजे करत दे. तर त्याला हात पण साफ होतो, म्हणजे ड्रॉइंग पण ते छान आहे लहानपणापासून. आणि त्याला ड्रॉइंगमध्ये भरपूर त्याला प्राईज वगैरे मिळालेले आहेत ना लहानपणी. आणि हे वेड इकडनं आलेलं आहे. हे त्याच्या बाबाकडनं त्याला हे वेड केलेलं आहे गाड्यांचं ना. कुणाल काय रे? गाडी चालवायला आवडते मला. आवडते ना गाडी? मग ड्रायव्हिंग शिकतोय तो अधून मधून? गाडी चालवायला आवडते. जास्त आवडते सगळं गाडी चालवायची. शिकायचं सगळं, हळूहळू सगळं होणार. त्याला मी तेच सांगते का प्रयत्न करायचा, सगळं होणार. ग्राफिक डिझाईन म्हणजे काय असतं ते? आता ते पोस्टर बनवतात ना, पोस्टर बनवतात ऑनलाईन, काय वेबसाईटला आहे. नाही पण ते कसं करायचं? कॅम्प्युटर शिकायला लागेल ना अगोदर. लॅपटॉप पाहिजे. हां, मग ते सगळं करूया आपण, हळूहळू करायचं. आधी पहिला कॅम्प्युटरचा कोर्स तर करून घे. सगळं जे वेड आलेलं आहे ना गाड्यांचं, हे त्याच्या बाबाकडनं आलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणजे लहानपणापासून ते बघत आलं ना, त्याच्यामुळे त्याला हे आहे, त्याला करायचं हे. आणि त्या दिशेने आम्ही आता आमचे प्रयत्न चालू केलेले आहेत. तो का आला? बाथरूमला गेला तो. आणि अजून एक कमेंट होती एका ताईंची, खूप छान कमेंट होती. त्यांचं नाव मी तुम्हाला ना थोड्या वेळाने सांगते, त्याबद्दल पण बोलायचं आहे मला. पण अगोदर मी पहिला तुम्हाला पटकन ते मालपोहे ना ते म्हणजे एक थोडक्यात तुम्हाला बनवून दाखवते आणि मग त्या कमेंटवरती पण बोलते तुमच्याशी. बघा, हा पळाला होता, कॅमेरा चालू होता ना म्हणून बाहेर. हे बघा, हे आता घी घेतलंय, घी टाकून करणार आहे मी. चला सुरुवात करूया. हे आपलं पीठ. तर लाईट आहे ना, सांगते तुम्हाला, नाटक करते म्हणून पटकन मला म्हणतं तुम्हाला दाखवायचं आहे, त्याच्यामुळे झटकन दाखवते. 1-2 लाईट गेली का सगळं अंधारात पण मी काही शूटिंग नाही करू शकत. हे असं झालं, चांगलं असं मिक्स झालं आहे आणि छान असं पुरून आलं आहे पीठ. चला पटकन बनवूया आपण. पण भरपूर आहे ना. तर इथे मी घेतलं घी, हे थोडंसं टाकते नॉनस्टिकवरती. आता पूर्वीच्या काळी सगळे बिड्या त्याच्यावरती बनवायचे, आता काय नॉनस्टिक चालतं. भोप्या खाशील ना रे? मी 2च खाईन. भोप्याला गोड आवडत नाही. हे आता असं पसरवतं, आता चांगलं असं पसरवून घ्यायचं. पाऊस चालू झाला ना काही. दोन्हीकडे टाकते म्हणजे पटापट होईल ना. हो दे उडे भोप्या. आवाज येतो पावसाचा. पावसाचा आवाज, पण ते उजेड नाही ना, लाईट येतो. लाईट
आता ही साईडने असं घी सोडते. तळून पण करतात ते, पण तळून करण्यापेक्षा हे चांगलं कारण तेलकट खूप होतं ना. मी आता त्याच्यावरती ठेवते झाकण. गॅस आता झाकण ठेवते वरती म्हणजे पटकन शिजून होईल. मग हे बघा 1-2 मिनिटानंतर आता पुन्हा ही दुसरी बाजून चांगलं शेकून घ्यायची. करपलं नाही ते, लालसरच पाहिजे. पीठ आहे ना ते गुळ टाकलं ना आतमध्ये, त्याच्यामुळे असं होतं ते गुळामुळे. ते ह्याच्यात नाही टाकायला पाहिजे तो गुळ. कशामध्ये? ह्याच्यात हे बनल्यानंतर त्याच्यात डुबवायला पाहिजे होतं. तसे पण बनतात, हे भरपूर प्रकारचे बनतात. हे बघा असं मस्त असं खरपूस असं भाजून घ्यायचं आणि साईडला थोडंसं असं घी सोडते. त्यांनी कसं लाल रंग आला असतो चांगला. गुळाने लाल रंग येतो एवढं लक्षात ठेव. साखरेने रंग वेगळा येतो आणि गुळाने रंग वेगळा येतो. आता मी काय तेच तर बोलते की त्याच्यात डुबवायला पाहिजे. कशामध्ये? पाकामध्ये. आमध्ये पण तसे पण बनतात, पाकातले ना ते पण बनतात. हे आपले असे पटकन असे पण बनतात. आणि खायचे कशावर? चटणी नुसते खायचे. गोड आहे ते. आता ही दुसरी बाजू पण मी शेकून घेते आणि तुम्हाला दाखवते मी. आणि हे बघा तयार झालेत आपले मालपोहे छान असे. आणि अजून होत आहेत, ह्याला वेळ लागतो करायला. आणि हे जे पान घेतले ना ते जंगली केळीचं पान आहे. तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल तुम्हाला. रान केळी तेच. तर भोप्या जाऊन ना घेऊन आला आता. छान दिसते ना मस्त असे खरपूस. तो अशात ना मला रोजचे 10-15 म्हणून दे दिवसभर. दुपारचं जेवण कॅन्सल. मला जेवायची गरज नाही, मला जे होते खा. आणि बघा सगळ्यांचा नाश्ता करून झालाय. हे माझं चाललेलं आहे. नाश्ता आवडला ना? छान होता, मस्त. छान झालंय, मस्त झालंय. 5 ढकलले. किती खाल्ले? 6. तर मगाशी तुम्हाला मी म्हणाली कमेंटबद्दल आहे का, म्हणजे ती कमेंट आहे ना मला खूप आवडली. म्हणून मी खास मला असं वाटतं की बोलायला पाहिजे त्या कमेंटविषयी. त्यांना अजून मी रिप्लाय नाही दिला. मी सकाळी म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये ती कमेंट आहे, अजून काही रिप्लाय नाही दिला. कमेंट मी सकाळी उठली ना का सगळ्या कमेंट्स पहिला वाचते आणि नंतर आरामात बसून दुपारच्या वेळेस मग मी रिप्लाय देते. तर त्यांची कमेंट अशी होती, म्हणजे त्यांचं नाव सांगते, संतोष वर्धम असं काहीतरी त्यांच्या आयडीचं नाव आहे. मला वाटलं त्यांच्या मिसेस असतील त्या. तर त्यांची अशी कमेंट होती की टोमणे म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये आपण आपली जी मजा मस्करी ना ते जे नेहमी आपल्या घरात चाललेलं असतं तेच मी शूट करून दाखवलं होतं थोडंफार. तर त्यांनी असं लिहिलं होतं की ताई टोमणे सोडा, हल्ली नवरा बायकोमधला संवादच कमी होत चालला आहे असं. आणि म्हणजे बोलणं वगैरे पण म्हणजे टेन्शनमध्ये सगळे असतात ना, बोलणं वगैरे कमी झालं असं त्यांचं हे आहे. तर काय वाटतं ह्याविषयी? मला ही कमेंट त्यांची आवडली आणि खरी कमेंट आहे ती त्याच्याबद्दल. आजची परिस्थिती काय आहे? आज जास्त पैसे जे कमवतात लोक, कोणी असेल, मी असेल, लोकांना पैसा हवा असतो. आजच्या परिस्थितीत लोक, नवरा जातो कामावरती, बाई जाते कामावरती, दोघं कमवतात, येणार 7-8 वाजता घरी. ते दोघं कामावर नाही येणार, त्यांना घरचं टेन्शन, कामाचं टेन्शन, लोन असतात ह्याचं टेन्शन, परिवारामध्ये प्रत्येक टेन्शन असतं. काही ठिकाणी समज एकत्र परिवार असेल, मग त्या परिवारात त्या दोघांना वेळ कुठे भेटतो? प्रायव्हसी मिळत नाही स्वतःसाठी. मग मुलांचं टेन्शन, सासू सासरे असतील त्यांचं टेन्शन, म्हणजे घरात टेन्शन म्हणजे काय असं उगत नाही. काही प्रॉब्लेम असतात की घर छोटं असेल, आपण कधी एकत्र राहत नाही, नवरा बायको सगळे पूर्ण परिवार असेल, आपल्या दोघांमध्ये संवाद साधता येत नाही आणि कामातून वेळ भेटत नाही. ते असतं, मग ते हळूहळू वाढत जातं. त्याच्यामुळे मग ते दोघांमध्ये मतभेद वाढतात. छोटीशी गोष्ट असते पण ते मोठी होत जाते, हळूहळू वाढत जाते. ते कसं एकमेकाला समजून घेण्याच्या गोष्टी आहेत आणि बोलायला पाहिजे. खरं वाटतं तर मला असं वाटतं की असं काही म्हणजे प्रॉब्लेम्स आता आमच्या पण संसारामध्ये बघा भरपूर अडचणी होत्या. आधी ह्याच्या लॉकडाऊनच्या आधी पण होतं आणि याच्यानंतर पण कसं ते बोलून आणि एकमेकांना समजून सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आत्ता पण लॉकडाऊनच्या नंतर तर खूप जवळ आम्ही आलो. म्हणजे इतके अडचणी होत्या ना तुम्हाला आम्ही सांगू शकत नाही. भरपूर
प्रॉब्लेम सगळ्यांना हां आता इतके प्रॉब्लेम्स आहेत आमचं सगळं चालू आहे पण तरी पण आम्ही बघा बिंदास असतो. मी ते टेन्शन घेत राहत नाही आम्ही. होईल आजचं उद्या होईल. त्या देवावरती या बघा हा समोर देव आहे ना त्या देवावरती विश्वास ठेवला आहे आणि आम्ही पुढचं सगळं आमचं चाललेलं आहे. आणि ते पण आम्ही विचार करत बसत नाही की हे टेन्शन आहे ते टेन्शन आहे ना होईल सगळं हळूहळू. म्हणजे जी गोष्ट आहे ती जेव्हा व्हायची तेव्हाच होणार. विचार करून काही अर्थ नाही. म्हणजे कधी कधी मला पण टेन्शन होतं. आता कालचा दिवस बघा काल मला असं भरपूर असं टेन्शन झालं होतं. तर माझा चेहरा बघितल्यावर समजता का सगळं लगेच. हां आमच्या कशा आम्ही सांगते एकमेकांचा चेहरा बघितला ना की आम्हाला कळतं की नाही आता हे टेन्शनमध्ये असलं ते मला समजतं. मी टेन्शनमध्ये असलं का ते म्हणजे पटकन असं माहिती पडतं. टेन्शन करून काहीच होत नाही. टेन्शन करून आपली तब्येत खराब होणार आपला मूलभूत पाया खराब होतो त्याच्यावर आपण उभा आहे. टेन्शन पण ते कसं आम्ही पटकन असं ओळखतो मग आम्ही मग एकमेकांना विचारतो की काय झालं म्हणून. आता मला मी जरी टेन्शनमध्ये असलं की ते हे विचारणार ते असले का मी म्हणजे पटकन आमच्या म्हणजे नजरेमध्ये पटकन आम्हाला माहिती पडतं आणि मग त्या विषयावरती बोलतो आम्ही आणि मग त्यातून मग मार्ग काढतो असं की होईल म्हणजे एकमेकांना आधार देत आम्ही सगळं करतोय. आता इथपर्यंत आम्ही आलोय ना आधार देतच आलोय. नवरा बायकोनी जर संवाद साधला नाही काही एकमेकाला सांगितलं नाही एकमेकाशी बोललो नाही तर ती परत त्याच्यावर मात करता येणार नाही आपल्याला. हां त्याच्यावर मात करायचं एकच आहे की आपण दोघांनी मिळून आपल्याला दोघांमधल्या काही जे प्रॉब्लेम असतात त्याच्याविषयी बोललं पाहिजे. त्याशिवाय काही होत नाही. काही एक असतील मुलांचा सासू सासऱ्यांचा पैशाचा काही एक विषय असतो. असं नाही जसं नवऱ्याला त्रास आहे तसा बाईला पण त्रास असतो. असं नाही दोघांना काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. नाही आजच्या युगात तर भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहेत. कोणाला काय बोलून हे नाही. फास्ट आहे ना आता फास्ट लाईफ झालंय. फास्ट आहे एकदम. प्रत्येकाची जगण्याची ही लाईफस्टाईल वेगळी झालेली आहे. मुळात काय समाधान नाही राहिलेलं आहे. हां म्हणजे नाही सगळं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान पाहिजे. समाधान असेल ना तर सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. म्हणजे जी गोष्ट आपल्याकडे आहे त्यात तुम्ही समाधान माना आणि पुढे जा. जे नाही त्याचा कशाला विचार करायचा असं मी म्हणते. आजची माणसांची वृत्ती बदली झाली आहे. शेजारणीचा मुलगा जातो माझा ह्या शाळेमध्ये तर माझा मुलगा त्याच्यापेक्षा मोठ्या हाय लेवल शाळेमध्ये जायला पाहिजे. अशी आजची परिस्थिती झाली आहे पालकांची. चढाव आज लोकांची चढावड झाली आहे. त्यांनी 20,000 कमवलं तर मी 25,000 कमवणार. आज त्याच्या हिशोबाने आज ते एकमेकाला वेळ भेटत नाही. कारण तो माणूस आपला कामाच्या ह्याच्यात त्याच्यात दगदगीत असतो की आपल्याला एवढा जास्त पैसा कमवायचा आपल्याला सुखी राहायचं. दोघा नवरा बायकोना सुखी संसार राहण्याचा पण त्यातून त्यांना वेळ देता येत नाही एकमेकाला. त्या पैशाच्या मोहापायी एकमेकाचे संबंध खराब होत जातात. बाकी काही नाही त्यातून. बाकी विषय पैसा मेन आडतो ना त्याच्या मोहापायी म्हणजे का तेच आहे ना. मला वाटतं पैसा हवा म्हणजे माझं मत मी सांगते पण गरजेपुरता. आपल्या गरजा भागतायत ना भरपूर झालं म्हणजे एकदम असं अगदी लिमिटच्या बाहेर आणि तसं नको. म्हणजे मी माझं मत सांगते. बाकी आता दुसऱ्यांचं मत मला नाही माहिती पण माझे असे विचार आहेत की जितका आपल्या गरजा कमी असतील ना तितका पैसा कमी लागतो. नाहीतर का गरजा जर का आपल्या कमी नसतील मग ते किती पण तुम्हाला मिळालं तर ते कमीच वाटतं. मग त्याच्यामुळे आहे त्यात समाधान मानायचं आणि आनंदी राहायचं. हे असं आमचं दोघांचे विचार आहेत. आम्हा दोघांना नवरा बायकोचे. त्याच्यामुळे मग हे असं सगळं चाललेलं असतं आमच्या घरामध्ये. आणि कधी कधी असं घरातलं वातावरण गढूळ पण होतं. प्रत्येकाच्या घरात वातावरण खराब प्रत्येकाच्या घरात होतं. ते एकमेकाला आपण समजायला पाहिजे. ते वातावरण किती टाइम ठेवायचा हे आपल्या हातात आहे. तुम्ही एकमेकाचे मतभेद वाढवत बसले की संपलं. त्याच्यात ते काहीच होणार नाही. म्हणजे मीपणा नवरा बायको मध्ये नसावा. बस मला हेच माहिती आहे. दोघांमध्ये मीपणा आला की संपला. मी मोठी तू मोठा मी मोठा हे झालं की संपला विषय. अभिमान नाही आला पाहिजे. अभिमान आला की संपला. ती जास्त कमवते मी तो जास्त कमवतोय. एकमेकाला आपण ऍडजस्ट नाही करू शकत. त्यात काहीच राहत नाही. बाकी त्यात काही नाही सर नाही त्याला ऍडजस्टमेंट पाहिजे. ऍडजस्टमेंट शिवाय काय नाही होत. एकमेकांना सांभाळून घ्यायला पाहिजे तरच सगळ्या गोष्टी मग सुलभ होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही विचार शेअर केलेत ना तुमच्याशी ते सर्व अनुभवातून आलेले आहेत. म्हणजे बराच वर्षाचा संसार आमचा म्हणजे जवळजवळ 27 वर्ष झाले आमच्या लग्नाला. खूप अनुभव आहे त्याच्यामुळे हे थोडंफार विचार जे आहेत आमच्या नवरा बायकोचे ते मी शेअर केले तुमच्याशी. भरपूर अशा कमेंट्स येतात मला पण कधी कधी काय होतं की कमेंट्समध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये रिप्लाय नाही देऊ शकत. म्हणजे असं वाटतं की खूप असं बोलावं असं वाटतं पण ते आपण लिहिताना ना मग खूप हे होतं मग खूप वेळ जातो.
त्याच्यामुळे म्हटलं असं संवाद समोर येऊन साधलेला ते मला योग्य वाटतं की डायरेक्ट मग ते तुमच्यापर्यंत पोचतं. त्याच्यामुळे ह्या 2-3 कमेंट ज्या होत्या ना, आणि ज्या कमेंट पण अगदी बरोबर होत्या, म्हणजे कुणालच्या शिक्षणाविषयी कमेंट होते, ती पण मी जर का ह्याच्यामध्ये कमेंटमध्ये जर का लिहिलं असतं तर मला थोडक्यात म्हणजे जास्त काही लिहिता आलं नसतं. तर संवाद साधलेला खूप चांगला असतो. जसं नवरा बायकोचं बोलते तसं तर माझं आणि तुमचं, माझे जे व्ह्यूअर्स आहेत त्यांच्याशी पण संवाद साधायला मला खूप आवडतं. आणि अशा पण अजून अनेक तुमचे प्रश्न असतील तर जरूर म्हणजे बघा कधी कधी ना कोणाला अडचणी असतात आणि नाही काय कळत यातून कसा मार्ग काढायचा. तर मला वाटतं कुणालचे बाबा या बाबतीत ना खूप म्हणजे त्यांना भरपूर ज्ञान आहे. आता मला अनुभव आहे त्याच्याबद्दल म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. तर खूप म्हणजे मी पण कधी कधी खूप कन्फ्यूज असते, मला पण कधी कधी ना असं नाही कळत, तर मग त्यांच्याशी बोलले ना की मला मध्ये आपोआप मार्ग मिळतो. त्यांचं इतकं बोलणं छान आहे ना, आता ते ऑनलाईन म्हणजे समोर ते कॅमेऱ्यासमोर बोलायला जरा लाजतात, नाही तर मग इतकं त्यांच्याकडे भरपूर ज्ञान आहे. त्याच्यामुळे हळूहळू जशा जशा तुमच्या कमेंट्स येत आहेत त्याद्वारे ना मी त्यांना बोलतं करायचा प्रयत्न करते. खूप चांगलं बोलतात. आता हल्ली जरा कॅमेरा फेस करायला हळूहळू शिकत आहेत. त्याच्यामुळे जर का म्हणजे कोणाचं काही असं अडचण असतील किंवा काही प्रश्न वगैरे असतील ना, तर जरूर विचारा. त्यांच्याकडे भरपूर ज्ञान आहे या विषयाचं. आणि म्हणजे ही गोष्ट ना मला बरेच दिवस तुम्हाला सांगायची होती, पण ते कॅमेरा फेस करायला घाबरत होते म्हणून मग मी जास्त काय अशी हे नाही करायची. पण हल्ली थोडं थोडं जरा कॅमेरा फेस करायला शिकलेत. त्याच्यामुळे म्हटलं संवाद साधलेला बरा तुमच्यासोबत. आणि खरी गोष्ट आहे बघा, तुम्हाला पटलं असेल तर जरूर मला कमेंट करून सांगा की आमचे विचार तुम्हाला कसे वाटले ते. आणि ह्याच्या पुढे पण तुमचे काही प्रश्न असतील, काही अजून पण तुमच्या काय म्हणूया आपण शंका असतील ना, तर जरूर विचारा कमेंट्स करून. जितकं शक्य होईल ना तितकं आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूया. एक पाऊस थांबेपर्यंत बाहेर पडणं तर अशक्य आहे, पण जर का बाहेर मी गेली तर बाहेरचे व्लॉग्स पण येतील. आणि तो पण थोडंफार जरा तर मला ॲडजस्ट करावं लागेल. घरातलंच थोडंफार शूट करून मी दाखवीन. कारण म्हणजे कठीण आहे, बाहेर जाऊन शूटिंग करणं नाही होऊ शक्य. कारण काय होतं मग फोन पण भिजतो, फोन सांभाळावा लागतो, छत्री सांभाळावी लागते, खूप अडचण होते मग शूटिंग करताना. त्याच्यामुळे आता जोपर्यंत भरपूर पाऊस आहे तोपर्यंत मग असे घरातलेच व्हिडिओज येतील. आणि मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून जरूर आम्हाला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ नसेल आवडला ना तर ते पण तुम्ही सांगा की का नाही व्हिडिओ आवडला. म्हणजे मला मग ते मनामध्ये माझ्या कारण म्हणजे एक शंका येते की का, तुम्ही कारण पण सांगा की काय तुम्हाला व्हिडिओमध्ये कमी वाटलं ते पण मला नक्की सांगा. मी अजिबात मला राग येणार नाही, उलट त्यातून मला शिकायला मिळेल की नाही ही गोष्ट म्हणजे माझ्याकडनं रिपीट होते किंवा चुकते, तर अजून वेगळं असं काहीतरी करण्याचा मी नक्की विचार करीन आणि प्रयत्न करीन त्या दिशेने. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा कोणी नवीन असाल तर. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.